काय भारी दिसते असं बघितलं आता होय काय पुढे पुढाची अजून माझी लावलेले का अजून आता खाते तर काही दिसते हा आता जे मागचे राहिले बरं का अजून पांढरं बी इकडे पाडायला पाहिजे
बाहेर काढले आत पण नका जाऊन खाल्लं तर बरं होईल शिवा काय नाही याची तर ये ना खाता बस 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 त्यांची घे ती एक मोठा तिला थोडा काय यांना ना टाकल्याचं काहीच हे नाही आग घ्या तिच्याच नाही आहो टाकलं ना ते इकडे बोंबलत येतील पण खायचं कशी खाते पांढरी हा आणि हे खाते पण तप येत ना नुसते उलशे खाते इकडे बिंकतील तिकडे बिंकतील काढली तुझी आता आहे नाही तर एक दिवस मॅडम माझा काय भारी थांबा अप्लाय करते मी आता थोडक्यात इथे एक टाकली तिथे 4-5 इथे एवढी पाच टाकली आणि त्या 5 जणचं काय करायचं असं होतंय ना पाऊस आले 5 पुढे घालायचे मग सांगा पाऊस आले पण 4 दिवसात काम मग इकडे तिकडे पण सांगते मी करायचं 100% तिकडे सुद्धा बजेट दाखवं लागलं 100 आणलं तर ठेवायची पुढं आत नाही ठेवायचं वासाने त्यांना बाहेरच ठेवायचं बघा काय रे